नमस्कार, मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण भेट देणार आहोत मालवणपासून जवळच असणाऱ्या तोंडवळी बीचला। आता आपण तोंडवळी बीचला निघालो आहोत। वाटेत कुंभारमाठ मालवण मार्गे आता आपण आलो आहोत गड नदीवरील कालावल ब्रिजवर। मालवण आचरा रोडवरून आपण आता तोंडवळी बीचच्या दिशेने निघालो आहोत। हे तुम्ही पाहिलं तर एका बाजूला नदी वाहताना आपल्याला दिसते, तर दुसऱ्या बाजूला समुद्र आहे। इथून 15 मिनिटे पुढे चालत गेल्यावर या गड नदी आणि समुद्राचा आपल्याला संगम बघायला मिळतो। जगाच्या गोंगाटापासून दूर असलेला अतिशय शांत सुंदर असा हा बीच। इतर ठिकाणी जशी तुम्हाला बीचवर वर्दळ बघायला मिळते तशी गर्दी तुम्हाला इथे दिसणार नाही। आपला वेळ अतिशय शांत पीसफुली घालवायचा असेल तर तोंडवळी बीच हा एक उत्तम पर्याय आहे। हिरवागार आणि रमणीय असा निसर्ग लाभलेला तोंडवळीचा हा समुद्र किनारा नक्कीच भेट देण्यासारखा आहे। तोंडवली इथे बरेचसे होमस्टे रिसॉर्ट आहेत आणि इथे मालवणी जेवणाची उत्तम सोय आहे। आपल्या राष्ट्रीय साधन संपत्तीची आपणच काळजी घ्यायला हवी। त्यामुळे या समुद्राचा हा स्वच्छ आणि शांतपणा आपण असाच कायम राखूयात। अशा या सुंदर तोंडवळी बीचला जमेल तेव्हा नक्की भेट द्या आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।